हॅलो, आवाज येतो सगळ्यांना? हॅलो, हॅलो, Yes, sir. आवाज येतोय? Yes, sir. ओके, Yes, sir. Yes, sir. चालेल. बघा, काल आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग डिस्कस Yes, केलं sir. होतं. त्यातले काही पॉइंट्स बाकी आहेत. बघा, सम some benefits of rainwater harvesting are: first, increases water availability. आपण जे काही काल डिस्कस केलं होतं, we have to collect the roof सर water. स्क्रीन शेअर्ड नाही आहे. मी शेअर सर केली. स्क्रीन शेअर नाही होते. थोडं वेट करा, मी शेअर केलेली सर आहे. फक्त ते हॅज स्टार्टेड स्क्रीन शेअरिंग. Ali, sir. आली का रितेश सोळंकी स्क्रीन? प्रसाद आली का स्क्रीन? हॅलो, येस Yes, सर आली Yes, सर. sir. ओके. रिस्पॉन्ड करत त्याला झोपू नका. नेटवर्कचा प्रॉब्लेम दिसतोय आज थोडा. चालेल. बघा, सम बेनिफिट्स ऑफ रेन वॉटर हार्वेस्टिंग आर: फर्स्ट, इट increases water availability. As we know, we are collecting the water and discharging it to the ground. Obviously, it will increase the water, that is groundwater level is going to be increased, or we can say water table is increased due to the this rainwater harvesting. This is first you benefit. Second, checks the declining water table. आता बघा, तुम्हाला या ठिकाणी फिगर मध्ये दाखवलेलं आहे. एका बिल्डिंग वरती हे स्ट्रक्चर असं दाखवलेलं आहे की एका बिल्डिंग वरती आपण हा सेटअप केलेला आहे. तर या ठिकाणी हे कसं चेक होईल की वॉटर टेबल हा कमी होतोय की जास्त होतोय? ऑब्विसली जेव्हा तुमच्या बोरमध्ये म्हणा किंवा पाणी जेव्हा कमी होईल किंवा जेव्हा तुम्ही हे सोकपीट जेव्हा बांधसाल आणि जर का पाण्याची लेवल कमी झाली, हे तुम्हाला कसं माहित पडेल? ऑब्विसली तुम्हाला जो सप्लाय होणार आहे, सपोज तुम्ही मोटर चालू केली आणि तुमच्या बोरला पाणीच आलं नाही, in that case you will come to know that water table is decreased. So it will help in checking the declining water table. जशी जशी पाण्याची पातळी कमी होईल ते आपल्याला चेक करण्यासाठी सुद्धा हेल्पफुल असेल. देन थर्ड पॉइंट इज एन्व्हायरमेंट फ्रेंडली. ऑब्विसली यामध्ये कोणत्याच प्रकारचं केमिकल वगैरे वापरलेलं नाहीये किंवा कोणत्याच प्रकारची या ठिकाणी निसर्गाची हानी या ठिकाणी झालेली नाहीये. सो दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज एन्व्हायरमेंट फ्रेंडली. देन इट इम्प्रूव्ज क्वालिटी ऑफ ग्राउंड वॉटर. ऑब्विसली जमिनीमध्ये आपण सुरुवातीला बघितलं होतं, जमिनीमध्ये जे काही पाणी असेल त्याची क्वालिटी ही बऱ्यापैकी चांगली राहते. जे ग्राउंड वॉटर असेल त्यापैकी जे सरफेस वॉटर म्हणू आपण, ग्राउंड वॉटर म्हटल्यापेक्षा जे काही सरफेस वॉटर असेल त्यापेक्षा जमिनीच्या आतमध्ये जे काही पाणी असेल त्याची क्वालिटी ही ऑब्विसली चांगली असेल राहील त्या ठिकाणी.
then it prevents soil erosion and flooding especially in urban areas. बघा याचा म्हणजे कसं दिलेलं आहे, इट प्रिव्हेंट सॉइल इरोजन अँड फ्लडिंग. बघा शहरी विभागामध्ये काय होतं, शहरांमध्ये भरपूर ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचं वर्क झालेलं असतं, म्हणजे ग्राउंड सुद्धा भरपूर ठिकाणी फ्लोरिंग असतील, पेवर ब्लॉक्स असतील. त्यामुळे जो काही पाऊस पडतो, तुम्ही बघा आपल्याला भरपूर असे न्यूज ऐकायला भेटतात, पुणे झालं, मुंबई झालं, अशा ठिकाणी थोडा जर अधिक पाऊस झाला किंवा 1 घंटा जरी पाऊस झाला तर त्या ठिकाणी ड्रेनेज सिस्टीम ह्या कोलॅप्स होतात, म्हणजे इमिजिएटली पाणी हे साचायला लागतं. आणि जर का हा पाऊस भरपूर वेळ कंटिन्यू राहिला तर आपण न्यूजमध्ये तुम्हाला बघायला भेटतं की मोठ्या मोठ्या शहरांमध्ये ड्रेनेज सिस्टीम कशा कोलॅप्स होतात. तर हे जे पाणी वगैरे असेल हे सहज वाहून जात नाही. तर त्यामुळं इथं रिझन काय आहे, जे काही जेवढं सिमेंट रस्ते असतील किंवा सिमेंट कॉन्क्रीटचे कन्स्ट्रक्शन असतील, बिल्डिंग्स असतील, या ठिकाणी पाऊस पडल्यानंतर ते पाणी ऍब्सॉर्ब होण्यासाठी तिथे चान्स फार कमी राहतो. सो दॅट्स वाय दिस वॉटर विल इज गोइंग टू बी कलेक्ट. पाणी काय होईल, नुसतं कलेक्ट होत राहील, जमिनीमध्ये ऍब्सॉर्ब होण्याचा जो रेट आहे तो त्या ठिकाणी कमी झालेला राहतो. हे शक्यतो मोठ्या शहरांमध्ये आपल्याला बघायला भेटतं. सो दॅट्स वाय इट इज सेड दॅट इफ यू construct this soak pit or this rainwater harvesting, if you are going to do, it will help, it will prevent soil erosion and flooding especially in urban areas. हा तो वर्ड वापरला त्याने शेवटी, especially in urban areas. तुम्हाला जे मी रिझन सांगितलं, भरपूर सिमेंटचं वर्क असेल, फ्लोरिंग सिमेंटचे असतील, बिल्डिंग्स असतील, त्यामुळे जो काही अवेलेबल सरफेस आहे वॉटर ऍब्सॉर्प्शनसाठी किंवा इनफिल्ट्रेशन ऑफ वॉटरसाठी तो फार कमी असेल. त्यामुळे पाणी हे इमिजिएटली जमा होतं त्या शहरांमध्ये आणि म्हणजे फ्लड लाईक सिच्युएशन त्या ठिकाणी अराईज होते. सो इफ यू कन्स्ट्रक्ट दिस सोक पिट्स और दिस रेन वॉटर हार्वेस्टिंग, दिस प्रॉब्लेम्स विल नॉट बी देअर. नेक्स्ट, स्टेप वेल्स. व्हॉट इज मीन बाय स्टेप वेल्स ते बघायचं आपल्याला. Traditionally in India, structures called bawlis, or it is also called as bawris, or it is also called as barrow, also called step wells, were used for storing rainwater. तुम्हाला फिगर मध्ये दाखवलेलं आहे बघा, एक अग्रसेन की बावली. आता ऍक्च्युली हा एक प्रोनाउन्सिएशन आहे, म्हणजे बावडी किंवा म्हणा किंवा बावली म्हणा, हे तुम्ही ऐकले असेल हे वर्ड्स. So these were the wells or ponds in which water may be reached by descending a set of steps. The water collected during monsoon was used during non-monsoon months. तुम्हाला फिगर मध्ये जर का तुम्ही ऑब्झर्व केलं असेल तर त्या ठिकाणी किंवा तुम्ही हे असे स्ट्रक्चर टीव्ही मध्ये किंवा एखाद्या मूव्ही मध्ये सुद्धा तुम्हाला बघायला भेटतात. ऍक्च्युली हे जे अग्रसेन की बावली हे दिल्लीचं फार फेमस मॉन्युमेंट आहे. तर त्या ठिकाणी हे स्ट्रक्चर अवेलेबल आहे. तर यामध्ये काय असतं, स्टेप्स केलेले असतात, भरपूर अशा खोल स्टेप्स आहेत. फिगर थोडीशी क्लिअर नाही ती, तुम्ही हे जरी गुगलवर जरी टाकले अग्रसेन की बावली तर तुम्हाला ती फिगर किंवा पिक्चर क्लिअर बघायला भेटेल. या ठिकाणी भरपूर अशा स्टेप्स आहेत आणि त्याच्या आतमध्ये तुम्हाला म्हणजे पाणी वगैरे जमा करण्यासाठी हे स्ट्रक्चर बांधलेलं आहे फार पूर्वी. These were the wells or ponds in which water may be reached by descending a set of steps. म्हणजे जो काही पाऊस पडेल तो या पायऱ्यांवरून हळूहळू खाली जाऊन तिथे जमा होईल. The water collected during monsoon was used during non-monsoon months. पावसाळ्यातलं पाणी ऑब्व्हियसली आपण वर्षभर वापरत असतो, that is non-monsoon months. It was also used to recharge groundwater. With time, the bawris fell into disuse and garbage started piling in these reservoirs. हळूहळू काय झालंय, भरपूर आता हे कन्स्ट्रक्शन जे हे फार जुनं आहे, परंतु या ठिकाणी काय झालंय, नंतर लोकांनी या ठिकाणी कचरा वगैरे, ऍक्च्युली हे काय झालं, आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया जे इथं दिलेलं आहे ASI, तर हे मॉन्युमेंट आता जे आहे फक्त बघण्यासाठी अवेलेबल आहेत. म्हणजे या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं पाणी आहे की नाही हे माहित नाहीये, परंतु याचा यूज बंद झालेला आहे. तर रिझन काय आहे, तर या ठिकाणी म्हणजे जे दिलंय आपल्याला, बिकॉज बावरीज फेल इन टू डिसयूज, म्हणजे त्यांचा यूज स्टॉप झालेला आहे, अँड गार्बेज स्टार्ट पायलिंग इन दीज रिझर्वायर्स. या ठिकाणी कचरा जमा व्हायला सुरुवात झालेली असेल. सो दॅट्स वाय याचा जो काही यूज आहे, हे जे स्टेप वेल्स आहे यांचा यूज हा स्टॉप झालेला आहे.
However, because of the acute water shortage, people in these areas have had to rethink. This is a move to revive this practice. ज्या ज्या एरियात असा प्रॉब्लेम असेल त्यांनी याचा यूज करायला पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला जी फिगर दिली ती आहे अग्रसेन की बावली या नावाने. याच्याबद्दल काही माहिती दिलेली थोडी बघा. अग्रसेन की बावली designated a protected monument by the Archaeological Survey of India. ओके, ASI त्याला म्हटलेलं आहे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया, पुरातत्व विभाग. हा आपला गव्हर्नमेंटचा डिपार्टमेंट आहे सपोज. अंडर द एन्शियंट मॉन्युमेंट्स अँड आर्किओलॉजिकल साइट्स and Remains Act of 1958 is a 60 meters long and 50 meters wide historical stepwell in the New Delhi, India. जर तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय की दिल्लीमध्ये हे स्ट्रक्चर अवेलेबल आहे बघण्यासाठी आणि याचा जो काही कंट्रोल आहे हा सगळा आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया म्हणजे पुरातत्व विभाग म्हणू शकता तुम्ही याला, यांच्या कंट्रोलमध्ये जे काही जुने ओल्ड मॉन्युमेंट्स असतात त्याला कन्झर्व करण्यासाठी हे डिपार्टमेंट वर्क करत असतं. त्याला म्हणतात आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया. तर यांच्या अंडर हे सध्या अग्रसेन की बावली हे स्ट्रक्चर त्यांच्या अंडर आहे. इथे डायमेन्शन दिलेले आहे तुम्हाला. इट इज 60 मीटर लॉंग, 60 मीटर लॉंग अँड 50 मीटर्स वाईड. Although there are no known historical records to prove who built Agrasen ki Bawli, it is believed that it was originally built by the legendary King Agrasen during the Mahabharat epic era and rebuilt in the 14th century by the Agrawal community, which traces its origin to Maharaja Agrasen. आता याचं त्यांनी असं सांगितलं की हे जे कन्स्ट्रक्शन स्टेपवेलचं कन्स्ट्रक्शन झाले दिल्लीमधलं अग्रसेन की बावली याचा काही असे विशेष रिसर्च नाही आहे या ठिकाणी. देर इज नो नोन हिस्टॉरिकल रेकॉर्ड्स की बुवा हे कोणी बांधलेलं आहे, याचा काहीच रेकॉर्ड नाही त्या ठिकाणी. तरी सुद्धा हू बिल्ड अग्रसेन की बावली, इट इज बिलीव्ड दॅट इट वॉज ओरिजिनली बिल्ड बाय लिजेंडरी किंग अग्रसेन. एक अग्रसेन नावाचा राजा असेल पहिले पूर्वी फार, तर त्यांनी हे बांधलेलं आहे असं सांगतात. आणि त्याचा एरा कोणता दिलेला आहे, ड्युरिंग महाभारत इपिक एरा, महाभारताच्या वेळेस हे बांधलं असेल असं त्यांचं अंदाज आहे. दॅट इज इन अँड रिबिल्ड. आणि नंतर 14व्या सेंचुरीमध्ये 14th सेंचुरीमध्ये अग्रवाल कम्युनिटी जी आहे त्या लोकांनी हे याला रिबिल्ड केलं असं इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिली गेलेली आहे आपल्याला. नेक्स्ट बघा अजून. इन भुजपूर इन कच्छ एरिया ऑफ गुजरात, द विलेजेस अँड अन NGO टीम्ड अप टू मेक 18 check dams on the Rukmavati river and its tributaries. This water help to recharge groundwater instead of flowing into the sea. The move has been very successful and the water availability in the village has increased considerably. बघा त्यांनी एक एरिया दिलाय गुजरात मधला कच्छ, इन भुजपूर इन कच्छ एरिया ऑफ गुजरात. भुजपूर नावाचं एक गाव आहे, त्या ठिकाणी जी काही रुक्मावती नावाची एक रिव्हर आहे आणि त्याच्या ट्रिब्युटरी म्हणजेच त्याच्यावरचे त्याला उपनदी म्हणू शकता तुम्ही. जी एक मोठी नदी असते आणि त्या नद्यांवरती डिपेंड असणाऱ्या छोट्या मोठ्या नद्या असतात त्याला ट्रिब्युटरीज म्हणतात. अँड देर आर 18 चेक डॅम्स, म्हणजे त्या असे 18 चेक डॅम्स म्हणजे दीज आर द टेम्पररी डॅम्स. These 18 check dams were constructed by the villagers and NGO. तर त्या खेड्यातले लोक आणि ज्या काही NGO त्या ठिकाणी वर्कआउट करत असतील तर यांनी मिळून त्या रुक्मावती नदीवरती 18 चेक डॅम्स आणि काही उपनद्या यांना व्यवस्थित म्हणजे त्याचं जे काही वॉटर मॅनेजमेंट म्हणू शकता तुम्ही ते व्यवस्थित केलंय. त्याचा फायदा काय झाला त्यांना, धिस वॉटर हेल्प टू रिचार्ज द ग्राउंड वॉटर. त्यामुळे त्यांचं जे काही पाण्याचा अपव्यय होता तो टाळला गेला किंवा जर पाणी कमी पडत असेल त्यांना वर्षभर तर ते सुद्धा
ते प्रमाण सुद्धा कमी झालं. त्यांनी ते दिलेलं आहे शेवटी. म्हणजे जे काही नद्यांमधलं पाणी असतं हे अल्टिमेटली समुद्राला जाऊन भेटतं, परंतु ते सुद्धा या ठिकाणी त्यांनी सक्सेसफुली अचीव्ह केलं. द मूव्ह हॅज बीन व्हेरी सक्सेसफुल अँड वॉटर अवेलेबिलिटी इन द व्हिलेज हॅज इन्क्रीज कन्सिडरेबली. म्हणजे त्या खेड्यातल्या लोकांना त्यांना भरपूर प्रमाणात पाणी हे अवेलेबल झालं. हे चेक डॅम्स आणि बांधल्यामुळं. हे चेक डॅम्स म्हणजे टेम्पररी डॅम्स असतात, म्हणजे जिथे जिथे पॉसिबल आहे तिथे तिथे असे चेक डॅम्स बांधायचे, पाणी कलेक्ट करायचं, वर्षभर त्याचा यूज करायचं. सो दीज चेक डॅम्स आर व्हेरी हेल्पफुल. नेक्स्ट, a similar initiative of harvesting rainwater has been successful in the Alwar district of Rajasthan. अजून एक एक्झाम्पल दिलं त्यांनी. राजस्थानमध्ये अलवर नावाचं एक डिस्ट्रिक्ट आहे त्या ठिकाणचं. राजस्थान इज अ व्हेरी हॉट अँड ड्राय प्लेस. The challenge of natural scarcity of water was met by a successful experiment. A band of social workers has transformed a dry area in the Alwar district into a green place. They have reviewed 5 dried up rivers, that is Arveri, Ruparel, Sarsa, Bhagani and Jahajwali, by constructing water harvesting structures. बघा, या अलवर डिस्ट्रिक्ट मधल्या सुद्धा लोकांनी काय केलंय, ह्याच्या काही वॉटर हार्वेस्टिंग अडॉप्ट केल्या, आणि या अडॉप्ट केल्यामुळे काय झालं, त्यांच्या ज्या काही नद्या होत्या त्यांच्या एरिया मधल्या, त्यांनी अशा 5 नद्यांचे नावं दिले. दे हॅव रिव्ह्यूड 5 ड्राईड अप रिव्हर्स. म्हणजे पूर्णतः कोरड्या झालेल्या या नद्या त्यांनी परत रिवाईव्ह केल्या. म्हणजे त्या ठिकाणी रेन वॉटर हार्वेस्टिंग केल्यामुळं या नद्यांमध्ये आज पाणी अवेलेबल आहे. याचं रिझन काय, फक्त रेन वॉटर हार्वेस्टिंग. सो दीज आर द फ्यू एक्झाम्पल्स विच हेल्प्स टू इन्क्रीज द ग्राउंड वॉटर ऑर म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग करण्याचे काही रिअल एक्झाम्पल्स आपल्या समोर त्यांनी इथे दिलेले आहेत. तर हे झालं रिगार्डिंग रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि स्टेप्स वेलच्या संदर्भात. आता काही क्वेश्चन आन्सर सेशन आहे, हे तुम्हाला आन्सर द्यायचे आहेत या ठिकाणी. बघा, फर्स्ट जरा तुझा साऊंड बंद करते, घरातले आवाज इकडे येतात सगळे. क्वेश्चन 1, out of every 1 liter of water on the earth, only 10 ml is available to us as fresh water on the surface of the earth. Justify this statement. म्हणजे त्याचा म्हणायचा अर्थ असा आहे, तुम्ही जर असं एक स्टेटमेंट केलं बघ की आउट ऑफ एव्हरी 1 लिटर, प्रत्येक एका लिटर मागे आपल्याला फक्त 10 ml, 1 लिटर म्हणजे किती होतं, 1000 ml, 1000 ml. या 1000 ml च्या मागे फक्त तुम्हाला ऍक्च्युअल मध्ये 10 ml पाणी अवेलेबल आहे. या स्टेटमेंटला तुम्हाला जस्टिफाय करायचंय. आपण अजून एक एक्झाम्पल बघितलं होतं. सपोज तुम्ही एक बकेट भर जर का पाणी घेतलं आणि त्या बकेट भर पाण्यामध्ये फक्त तुम्ही जर का एका टीस्पून ऑफ वॉटर, एका चमच्यामध्ये जेवढं पाणी बसेल तेवढंच पाणी ऍक्च्युअली तुम्हाला कामाचं आहे. भले त्या ठिकाणी बकेट भर पाणी आहे, परंतु त्या बकेट मधलं फक्त आणि फक्त 1 चमचा पाणी आपल्या यूज मध्ये येत आहे. त्याच प्रकारचं एक्झाम्पल इथं दिलंय. 1 लिटर पाण्यामधलं किंवा 1000 ml पाण्यामधलं फक्त 10 ml पाणी आपल्याला ऍज अ फ्रेश वॉटर म्हणून अवेलेबल आहे. वी हॅव टू जस्टिफाय दिस स्टेटमेंट. हा, आदिती गाडेकर. आदिती पटकन बोलत चला. चालेल. शरयू. यस सर. सर 1 लिटर वॉटर म्हणजे अर्थवर जेवढं 1 लिटर, फॉर एक्झाम्पल अर्थवर जेवढं 1 लिटर वॉटर आहे त्यातलं 10 ml आपल्याला फ्रेश वॉटर म्हणून अवेलेबल आहे. कारण म्हणजे अर्थवरचं 97.4% वॉटर सीज आणि ओशन्स मध्ये आहे, आणि त्यामधले 2% वॉटर हे फ्रोझन आणि ग्लेशियर्स म्हणजे पोल्स मध्ये व्यापून घेतलेले आहे त्यांनी. आणि जे रिमेनिंग 0.6% आहे तर हे आपल्याला फ्रेश वॉटर म्हणून अवेलेबल आहे. आणि त्यातले 0.59% ग्राउंड वॉटर आहे
आणि फक्त 0.01%च आपल्याला सध्या फ्रेश वॉटर म्हणून अर्थवर अवेलेबल आहे. ओके. अथर्व. Yes, sir. Yes, sir. The most water available on the earth is mainly in the form of glaciers, oceans, and lakes, which is not useful for us, and it's 97.4% of the total water which is in seas and oceans, out of which only 2% is frozen in the form of glaciers and polar ice caps. The remaining is only 0.6%, which we are becoming in our use, and even out of this 0.59 is present as groundwater, and only 0.01% is used for our daily activities such as drinking. ओके. त्याला फक्त इन शॉर्ट एवढंच सांगायचं होतं, पृथ्वीवरती भरपूर अबॅटन्स फॉर्म मध्ये पाणी आहे. म्हणजे टोटल किती दिलंय? हॅलो. इट इज अबाउट 97.4% ऑफ द टोटल वॉटर ऑन अर्थ इज इन द सीज अँड ओशन्स. म्हणजे समुद्राचंच पाणी 97% आहे. अबाउट 2% वॉटर इज फ्रोझन. आपण ऑलरेडी याचे जे ग्राफिकल फिगर्स बघितले होत्या डिस्ट्रीब्युशन ऑफ वॉटरच्या. So about 2% of water is in frozen glaciers and polar ice caps. जे 2% पाणी आहे ते तुम्हाला आईसच्या फॉर्म मध्ये आहे. जे काही मोठे मोठे अंटार्क्टिका वगैरे अशा ठिकाणचे जे काही पर्वतरांगा आहे, हिमालय वगैरे, तर त्या ठिकाणी हे जे बर्फ आहे ते झालं 2%. द रिमेनिंग ओनली 0.6 इज अवेलेबल ॲज अ फ्रेश वॉटर. फक्त 0.6% एवढंच पाणी फ्रेश वॉटर म्हणून अवेलेबल आहे. इव्हन आउट ऑफ दिस 0.59% is present as a groundwater. यातलं पण 0.59% आउट ऑफ 0.60 और 0.6 यापैकी 0.59 हे ग्राउंड वॉटर आहे. म्हणजे उरलं किती? फक्त 0.01% इज अवेलेबल ॲज फ्रेश वॉटर हे आपल्याला अवेलेबल आहे. म्हणून त्यांनी हे स्टेटमेंट असं वापरलेलं आहे. इनडायरेक्ट स्टेटमेंट म्हणू शकता तुम्ही याला. चालेल. नेक्स्ट सोपा आहे प्रश्न. व्हॉट इज द बॉइलिंग पॉइंट अँड फ्रीजिंग पॉइंट ऑफ वॉटर? उज्ज्वल. Sir, the boiling point of water is 100 degrees Celsius and the freezing point is 0 degrees Celsius. Okay, 100 degrees Celsius is boiling point and freezing point is 0 degrees Celsius. Next, name the processes by which groundwater is recharged. Groundwater कोणत्या पद्धतीने आपण रिचार्ज करू शकतो? हा, गौरी लगडे. Yes, sir. Infiltration is the process by which groundwater is recharged, and in infiltration, the water from the surface of earth is seeped in inside the ground, and the groundwater is recharged. ओके. जो काही पाऊस पडेल किंवा जे काही पाणी असेल ते जमिनीमध्ये जेवढं जास्त ऍब्सॉर्ब होईल त्यामुळे तुमच्या ग्राउंड वॉटरची ही लेवल किंवा वॉटर टेबल त्या ठिकाणी वाढू शकतं किंवा त्याची लेवल ही वाढू शकते. सो इनफिल्ट्रेशन इज द प्रोसेस टू रिचार्ज और टू बाय विच ग्राउंड वॉटर इज रिचार्ज्ड. नेक्स्ट, क्लाउड आर मेड अप ऑफ गॅसेस प्रेझेंट इन द एअर. डू यू ऍग्री विथ दिस स्टेटमेंट? जे क्लाउड आहे ते कशाने बनलेलं आहे म्हटलं त्यांनी? गॅसेसने. वेदर दिस इज करेक्ट और फॉल्स ते सांगायचंय. हा, उज्ज्वल सांग. Sir, the clouds are made up of gases present in the air. This is a misconception of people. This is a wrong statement. The clouds are made up of small water droplets, which is formed by the condensation. ओके. गौरी. Sir, no, clouds are not made up of gases. The clouds are made up of rainwater drops, which water droplets, which are which in form of water vapor goes in high and condensation, and then clouds are formed. ओके. ऑब्विसली आपण हे भरपूर स्टडी केलेली वॉटर सायकल. जे काही पाणी इव्हॅपोरेट होतं ते कंडेन्स होतं. कंडेन्स झाल्यानंतर क्लाउड फॉर्मेशन होत असतं.
So no, clouds are not made up of gases, they are made up of tiny water droplets which are formed when water vapors condenses. ही सगळ्यांना आपल्याला डिटेलमध्ये माहिती वॉटर सायकल. नेक्स्ट, द वॉटर टेबल व्हॅरीज फ्रॉम प्लेस टू प्लेस. वाय? जमिनीच्या पाण्याची पातळी ही जागोजागी ही वेगवेगळी असते, म्हणजे प्रत्येक शहरामध्ये खेड्यांमध्ये ही पाण्याची पातळी वेगवेगळी असते. असं का बरं आहे? बाकीचे बोलत चला, बाकीचे काय गप्पा ऐकायला आलेले का दोघा तिघांच्या? शरयू. येस सर. सर सरफेसवरचं जे वॉटर ते जे ग्राउंडमध्ये सीप होतं त्याला ग्राउंड वॉटर म्हणतात आणि ग्राउंड वॉटरच्या पातळीला वॉटर टेबल म्हणतात. वॉटर टेबल प्लेस टू प्लेस व्हॅरी होतं कारण की सर्वच ठिकाणी पाऊस सारखा नाही पडत. जर आपण रिव्हरच्या जवळ बघितलं तर तिथे वॉटर टेबलची म्हणजे वॉटर टेबल हॅलो सर, माझा आवाज येतोय? येतोय. सर तिथे वॉटर टेबलची जी लेवल आहे ती जास्त असेल आणि सपोज आपण ड्राय प्लेस घेतली फॉर एक्झाम्पल डेझर्ट, तर त्या ठिकाणी वॉटर टेबलची लेवल फार कमी असेल आणि वॉटर टेबलची लेवल ही रेन वॉटर म्हणजे रेन किती पडतो यावर अवलंबून असते. बघा नेक्स्ट, वॉटर टेबल व्हॅरीज फ्रॉम प्लेस टू प्लेस. व्हाय? ह्याचा प्रश्न म्हणजे याचं उत्तर असे राहील की प्रत्येक ठिकाणी पडणारा पाऊस हा वेगवेगळा असेल, त्यामुळे सुद्धा ऍब्सॉर्प्शन रेट सुद्धा वेगळा असेल. प्रत्येक ठिकाणी असं नाही की सगळ्याच ठिकाणी एकाच ठिकाणी कधी कधी पाऊस आपल्याला माहिती एका शहरामध्ये जास्त असेल, एका स्टेटमध्ये जास्त असेल, दुसऱ्या स्टेटमध्ये एकदम वर्स्ट सिच्युएशन असेल. सो प्लेस टू प्लेस रेन वॉटर व्हॅरीज, ते सुद्धा एक महत्वाचं रिझन आहे. बघा, वॉटर टेबल इज द अपर लिमिट ऑफ द अर्थ लेयर वेअर वॉटर इज फाउंड. The water found below the water table is known as groundwater. The availability of groundwater or level of water table depends upon the amount of rainfall and the recharge condition in area. In places near the river, one may obtain water after by digging only a few feet, while one may have to dig several feet down in a desert before you get water. Thus, water table varies from place to place. हे तर त्यांनी एक बेस्ट एक्झाम्पल दिले की नदीजवळ जर तुम्ही खड्डा करायला घेतलं तुम्हाला लगेच पाणी लागेल, परंतु एखाद्या नदीजवळ किंवा जिथे वॉटर बॉडी आहे अशा ठिकाणी, आणि हेच तुम्ही एखाद्या ड्राय एरियामध्ये किंवा डेझर्टमध्ये जर का तुम्ही खड्डा करायला घेतला त्या ठिकाणी तुम्हाला भरपूर आत गेले तरी पाणी लागत नाही. आणि अशी कंडिशन आपल्या शहरामध्ये सुद्धा बघायला भेटते. आपण बोर घेतल्यानंतर काही ठिकाणी 100-150 फुटावर पाणी लागतं, तर काही ठिकाणी 300-300 फूट जरी बोर घेतला तरी पाणी त्या ठिकाणी लागत नाही. सो दॅट्स वाय प्लेस टू प्लेस water level is going to be changed. Next, there is abundance of water on our planet Earth. Why is there a scarcity of water then? आपल्या पृथ्वीवरती भरपूर प्रमाणात पाणी अवेलेबल आहे असं आपण म्हणतो, तरी सुद्धा देर इज शॉर्टेज ऑफ वॉटर किंवा स्कॅरसिटी ऑफ वॉटर असं का बरं म्हटलं जातं? संस्कृती. Yes, sir. There is an abundance of water available on the earth, but we face scarcity of water because the 97 part of available water is seas and ocean, and 2% of water is occupied by frozen and glaciers. And remaining 0.59% is the groundwater. So only 0.01 is available for our daily uses and our consumption. So therefore there is an abundance of water, but we face scarcity. Okay. बघा, although there is an abundance of water on our planet Earth, but only a very small fraction of water is fit for consumption. आपल्या समुद्र आपण ऑलरेडी बघितलं इकडे पर्सेंटमध्ये 97% एवढं पाणी आपल्याला सीज आणि ओशन्स मध्ये अवेलेबल आहे, परंतु ते पिण्यायोग्य नाही आहे बिकॉज इट इज सॉल्टी वॉटर.
So we cannot consume it. More than 97% of water that exists on Earth is in the sea and oceans. That is highly salty and unfit for drinking or other purpose. ऑलरेडी आपण बघितलं फक्त 0.01% एवढंच फ्रेश वॉटर आपल्याला त्या ठिकाणी अवेलेबल आहे. म्हणजे जरी असं स्टेटमेंट असेल की पृथ्वीवरती भरपूर प्रमाणात पाणी अवेलेबल आहे, परंतु त्या ठिकाणी फार शॉर्ट पर्सेंट किंवा 0.01% एवढंच पाणी आपल्या कामाचं आहे. नेक्स्ट, हाऊ इज डिफॉरेस्टेशन रिस्पॉन्सिबल फॉर डिप्लिशन ऑफ वॉटर टेबल? जंगलतोड ही पाण्याच्या लेव्हल कमी होण्यासाठी कशी कारणीभूत आहे? दॅट इज डिक्रीजिंग द वॉटर टेबल. हा, गौरीलाकडे. Yes, sir. Deforestation is responsible for the depletion of water table because due to the trees slow down the flow of rainwater, and it also help the water to be absorbed by the soil, and this increases the water table. And if there will be cutting off of trees, then the flow of water will increase, and it will not be absorbed by soil and make a water table, and so the groundwater will be not recharged, and and also the plants do transpiration, and by this it helps in rainfall, and this also increases the water table. And so if we deforestation is done, this all will not happen, and there will be depletion of water table. Okay, Shrayu. Yes, sir. सर, ट्रीज सॉइल कन्झर्वेशन आणि वॉटर कन्झर्वेशन मध्ये पण हेल्पफुल असतात. ट्रीजचे जे रूट्स आहे ते सॉइल पकडून ठेवतात आणि सॉइल पकडून जास्तीत जास्त सॉइलचे प्रमाण असल्यामुळे वॉटर पण म्हणजे वॉटर ॲब्झॉर्ब करून घेईल आणि त्यामुळे ग्राउंड वॉटर नेहमी रिचार्ज होत राहील. ओके, बघा, व्हेजिटेशन स्लोज डाऊन द फ्लो ऑफ रेन वॉटर ऑन लँड अँड इन्क्रीजेस ॲब्सॉर्प्शन ऑफ वॉटर बाय द सॉइल. आपण ऑलरेडी डिस्कस केलं होतं सुरुवातीला. हे व्हेजिटेशन म्हणजे जे काही झाडं वगैरे असतात, तर ते काय करतात, पाण्याचा जो काही प्रवाह असेल त्याला स्लो डाऊन करतात. म्हणजे त्याचा जो काही स्पीड असेल, ऑब्व्हियसली त्याला ऑब्स्ट्रक्शन येईल त्या ठिकाणी. पाऊस पडल्यानंतर पाणी लगेच वाहून जाईल, परंतु जर त्या ठिकाणी ट्रीज वगैरे असतील, व्हेजिटेशन असेल, तर त्याचा स्पीड हा मंदावतो किंवा कमी होतो, आणि त्यामुळे ऍब्सॉर्प्शन रेट त्या ठिकाणी जमिनीचा वाढतो. सो दिस ऍब्सॉर्प्शन इज अल्टिमेटली increase the water table. So cutting down of trees and destroying the vegetation therefore interferes with the natural processes by which seepage takes place and groundwater is recharged. Thus deforestation results in depletion of water table. म्हणजे आपण जर काही अशी जंगलतोड वगैरे चालू ठेवली तर जमिनीमध्ये पाणी ऍब्सॉर्ब होण्याचं प्रमाण हे त्या ठिकाणी कमी होईल, आणि इनडायरेक्टली जी काही पाण्याची पातळी असेल त्या ठिकाणची ही अफेक्ट करेल किंवा कमी होईल. तर हे झालं डिप्लिशन ऑफ वॉटर टेबल. नेक्स्ट, रेन वॉटर हार्वेस्टिंग इज वन ऑफ द मोस्ट प्रॉमिसिंग मेथड टू रेज द वॉटर टेबल इन सिटी. हाऊ? आता आपण आज जे डिस्कस केले ते पॉईंट त्यामध्ये सांगायचे. रेन वॉटर हार्वेस्टिंग इज वन ऑफ द मोस्ट प्रॉमिसिंग मेथड, म्हणजे फार महत्वाची ही मेथड राहील शहरांमध्ये. असं का बरं आहे? हा, शरायू. येस सर. तर रेन वॉटर हार्वेस्टिंग मध्ये एक सोकपीट आपल्या जमिनीत बांधला जातो, त्यामुळे जे पाऊस पडल्यावर आपल्या छतावर जे पाणी असतं ते एक त्या सोकपीट मध्ये कलेक्ट केलं जातं, आणि सोकपीट मध्ये काही लेयर्स असतात ज्यामुळे जे वॉटर कलेक्ट केलेलं आहे ते तसंच ग्राउंड मध्ये शिफ्ट न होता क्लीन होऊन ग्राउंड मध्ये शिफ्ट होईल, आणि याच्यामुळे आपली ग्राउंड वॉटरची लेवल आहे ती नेहमी रिप्लेनिश होईल. हे एक एन्व्हायरमेंट फ्रेंडली आहे, आणि यामुळे वॉटर अवेलेबिलिटी पण इन्क्रीज होईल, आणि ग्राउंड वॉटरची क्वालिटी पण इम्प्रूव्ह होईल, आणि सॉइल इरोजन यांच्यासारखं जे फ्लडिंग सॉइल इरोजन आहे
ते पण प्रिव्हेंट होईल. ओके. आपण आज सुरुवातीचा जो पॉईंट बघितला, बेनिफिट्स ऑफ रेन वॉटर हार्वेस्टिंग, हे पॉईंट तुम्ही या ठिकाणी सांगू शकता. रेन वॉटर हार्वेस्टिंग केल्यामुळे तुम्हाला वॉटर अवेलेबिलिटी वाढते जमिनीमधली. नंतर त्या ठिकाणी आपल्याला हे समजून येतं की पाण्याची पातळी जमिनीमध्ये म्हणजे किती खाली गेली वरती गेली ते सुद्धा चेक होऊ शकतं. एन्व्हायरमेंट फ्रेंडली प्रोसेस आहे, त्यामध्ये कोणत्याच प्रकारची म्हणजे निसर्गाला हानी होत नाही. दॅट्स वाय इट इज एन्व्हायरमेंट फ्रेंडली. देन इट इम्प्रूव्ह क्वालिटी ऑफ द ग्राउंड वॉटर. जमिनीमधल्या पाण्याची जी काही क्वालिटी आहे ती सुद्धा त्यामध्ये इम्प्रूव्ह होईल, कारण की शोष खड्ड्यामध्ये पाणी जात असताना ते फिल्टर होऊन जात राहतं. अँड लास्ट वन आपण डिस्कस केलं होतं, प्रिव्हेंट सॉइल इरोजन अँड फ्लडिंग इस्पेशली इन अर्बन एरियाज. शहरी विभागामध्ये पाणी जमा होत असतं शक्यतोवर, कारण की सिमेंटचं वर्क जे आहे त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात असेल. सो these rainwater harvesting way is very helpful in urban as well as in rural areas also. So we have to adopt this. चालेल, बाकीचं उद्या डिस्कस करू आपण. तुम्हाला सकाळी टाइम असतो का? येस सर. Yes, sir. सकाळी जर आपण सर घेऊ आता शकतो, स्कूलला सुट्ट्या पण. सकाळी घेता येईल का आपल्याला? मग तुम्ही फ्री राहता, मी फ्री राहतो Yes, sir. दुपारी. सर परवापासून. ओके सर. येस सर. ते सर. मी तुम्हाला सर, ग्रुपवर सकाळी मेसेज टाकील, तर तुम्ही मला रिप्लाय करशाल फक्त. मी आता चेक. आणि आपलं हे चॅप्टर जर संपलं तर आपण म्हणजे तुम्हाला जर चॅप्टर लवकर संपलं असतं तर लवकर सुट्ट्या दिल्या गेल्या असत्या. काय होईल, दिवाळीनंतर आपल्याला डबल हे कंटिन्यू करायला जीवावर येईल परत. सो बघू आपण, काही जास्त राहिलेलं नाही यामध्ये. उद्या आपण इसेन्शियल पॉइंट्स डिस्कस करू आणि नंतर शॉर्ट एक्झाम्पल्स हे तुम्ही डिस्कस म्हणजे रीड आउट करसाल, कारण की ते परत नंबर ऑफ टाइम्स आपण डिस्कस केलेले आहे.